आणि स्वतः सुद्धा खूप क्रिकेट त्यांनी खेळलेला आहे. दानशूर व्यक्ती सुद्धा आहेत, चांगली व्यक्तिमत्व सुद्धा आहे. विजयदादा पाटील नक्कीच आमची व्यासपीठात या ठिकाणी शोभा वाढवत आहेत. तर नक्कीच आपलं सुद्धा मी अजोगाच्या वतीने सरचे स्वागत करतोय. तर जाऊया चालू सामन्याकडे. सलामीची जोडी खेळपट्टीवर. सचिन आणि सूरज अशी ही सलामीची जोडी आपण पाहतोय. आणि त्यानंतर मॅन्डेटरी पॉवर प्ले गोलंदाज या ठिकाणी सज्ज होतोय दिगंबर. तर पंचांचा या ठिकाणी सामना सुरू होण्याचा इशारा येतोय. गेम ऑन. आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील ही दुसरी लढत मित्रांनो. दिगंबर राईट आर्म ऑर द विकेट, लॉंग रन अप. आपण क्षेत्राकडे लक्ष वेधले तर मिड विकेट सीमेरेषेवर आहे. लॉंग रन थोडंसं वाईट उभा आपण पाहतोय सीमेरेषेवर. पहिला चेंडू हलक्यात मात्र चेंडूला सन्मान देतोय आणि पहिल्याच चेंडूवर आपलं खातं उघडतोय फलंदाज सचिन. या संघाचा या ठिकाणी अकाउंट ओपन करतोय. या क्रीडांगणाचा जर आपण विचार केला तर गोला वर्तुकाल असा हा मैदान आपण पाहतो या ठिकाणी. आणि हा मैदान राबवण्यासाठी अपार मेहनत केलेली आहे पिसे गावातील उद्योजक विजयदादा पाटील यांच्या माध्यमातून मित्रांनो हे क्रीडांगण सुसज्ज अशा रीतीने आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच आपल्या ग्रामीण भागाच्या खेळाडूंसाठी हा चांगला प्लॅटफॉर्म आहे. कारण डेव्हलप मुले कुठेतरी मित्रांनो क्रीडांगण आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु हे चांगला प्रयत्न विजयदादा पाटील नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दिगंबर पुन्हा एकदा ऑन साइडला केल्याचा प्रयत्न, मिस टाइम फटका. स्वतः गोलंदाज चेंडूच्या खाली पोहोचतोय. त्या ठिकाणी मात्र शेवटच्या क्षणी चेंडू मात्र धरतीला दान झाला. जीवनदान मिळतोय फलंदाज सूरजला. आणि त्या जीवनदानाचा येणाऱ्या षटकामध्ये येणाऱ्या चेंडूमध्ये कदाचित सावध संघाला मागणा ठरू शकतील. आपण संजय स्पोर्ट सावध संघाचा मित्रांनो विचार केला तर नक्कीच कालच्या दिवसामध्ये MD चषकावर त्या संघाने नाव कोरलं. आणि त्यानंतर आता मात्र या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय दत्तकृपा सावध संघ. एका गावातील हे दोन संघ मित्रांनो आपण प्रत्येक स्पर्धेमध्ये त्यांच्याकडनं खेळ पाहायला मिळत असतो. सुरुवात नक्कीच त्या ठिकाणी चांगली करतोय गोलंदाज दिगंबर. कारण आतापर्यंत कुठल्या फलंदाजाला मोठा फटका खेळण्याची मात्र या ठिकाणी उपलब्धी मात्र चेंडू टाकत नाही. आता मात्र बघितला ऑनसाइडला फटका खेळला जातो बॅकवर्ड स्क्वेअर लेगचा. क्षेत्ररक्षक चेंडूला उचलतोय फेकतोय तोपर्यंत अतिशय वेगाने 2 धाव पूर्ण केल्या. पहा कमिटमेंट पहा दोघांमध्ये कशा रीतीने तालमेल त्यांच्यामध्ये पाहायला मिळतोय. क्रिकेटमध्ये मित्रांनो नक्कीच एस वेट नो या 3 शब्दांचा नक्कीच त्या ठिकाणी जर आपण व्यवस्थितपणे जर उल्लेख केला तर नक्कीच त्याचा आपल्या संघाला फायदा नेहमी होत असतो. आणि तशाच प्रकारे त्या ठिकाणी मात्र कॉलिंग आपल्याला दोघांमध्ये पाहायला मिळाली. आणि बॅक टू बॅक 2 चेंडूमध्ये आपण बघितलं तर दुहेरी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. लोअर फुलटा चेंडू सन्मान देतो. या कबरचा क्षेत्र आपण जर बघितला तर नक्कीच चेंडूवर पोहोचत होता, परंतु त्या ठिकाणी मात्र चेंडूवर एक धाव मात्र रोखू शकला नाही. धावसंख्या नक्कीच एकेरीने पुढे जाते. बिनबाद 6. पॉवर प्ले षटक म्हटलं तर मित्रांनो नक्कीच फलंदाजासाठी एक मेजवानी असते, परंतु आतापर्यंत आपण बघितले तर सांगोडे संघाची संत सुरुवात त्या ठिकाणी पाहायला मिळते. पुढे येऊन केल्याचा प्रयत्न, चेंडू हवेत आहे. डीप स्ट्रायकावरचा शतरक्षक चेंडूला गॅदर करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या सामन्यातील दुसरा झेल सुटतोय. शतरक्षण जर बघितलं तर नक्कीच थोडस निराशजनक नक्कीच मित्र म्हणे. आणि गोलंदाज अतिशय चांगली गोलंदाजी साकारतोय, परंतु त्याला मात्र साथ लाभत नाही क्षेत्ररक्षणाची. मित्रांनो पहा आपल्याला एखाद्या वेळी जर सामना जर विजय प्राप्त करायचा असेल तर आपली गोलंदाजी उल्लेखनीय होणं गरजेचं आहे. त्यानंतर क्षेत्ररक्षणाचा साथ लाभणं सुद्धा चांगलं ठरतोय. आणि त्यानंतर आपली फलंदाजी या तिन्ही गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं तर आपण तेव्हा एखाद्या वेळी सामन्यावर विजयश्री प्राप्त करू शकतोय. दिगंबर पुन्हा एकदा आता मात्र सफल होतोय. ऑफस्टंपला भिडकावून देतोय. चेंडू आपण बघितला तर वेगाने जातोय. लॉंग लेग सीमारेषा बाहेर, चौकार.
नक्कीच उपस्थित मान्यवर आमच्यापासून रजा घेत आहेत, बिझी शेड्यूल असल्या कारणाने. मात्र नक्कीच आपण वेळेत वेळ काढून या ठिकाणी मुलाची उपस्थित दर्शवली. नक्कीच मी आयोजकांच्या वतीने आपला आभार व्यक्त करतोय. तर चांगली सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण धावफलकावर 12 धावा पाहतोय. कुठलाही गडी या ठिकाणी मात्र सांगोडी संघाने गमावला नाही. एक दमेची बाजू असेल त्यांच्या संघासाठी. मॅन्डेटरी पॉवर प्लेचा आपण विचार केला तर नक्कीच टेनिस क्रिकेटमध्ये ज्यावेळी 10 पेक्षा धावा जास्त जोडल्या जात आहेत ती धावसंख्या नक्कीच चांगली म्हटली जाते आणि नक्कीच त्या धावा या ठिकाणी मात्र जोडल्या जात आहेत सांगोडी संघाच्या फलंदाजांकडून. आता मात्र नक्कीच दुसऱ्या षटकात या ठिकाणी खेळ नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडनं दुसरं षटक या ठिकाणी मात्र हाताळेल रोशन. आता मात्र नक्कीच रोशन अशी कामगिरी करावं गेला. ब्रेक थ्रोची या ठिकाणी मात्र सहावा संघाला आता मात्र आवश्यकता असेल, कारण दोन्ही खेळाडूंचा आपण विचार केला तर नक्कीच जास्त वेळ त्या ठिकाणी काढलेला आहे. नक्कीच त्यांना चेंडू आता मात्र फुटबॉल सारखा दिसत असेल. राईट हँड ऑफ द विकेटने मात्र या ठिकाणी गोलंदाज जातोय. पहिला चेंडू थोडासा गतीमध्ये थोडासा पेस कमी केला, थोडासा फ्लाईट दिला चेंडूला आणि नक्कीच गती सुद्धा आपण जर बघली तर थोडीशी संत गती होती. ती या चेंडूची लेंथ मात्र फलंदाजाने ओळखली नाही, पूर्णपणे बीट होते आणि त्या मात्र त्यांच्या पाठीमागे चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. निर्धाव चेंडूने आपल्या षटकाला सुरुवात करतोय गोलंदाज रोशन. सुरेश खेळतो वैयक्तिक 5 धावांवर आणि त्यानंतर सचिन खेळतो वैयक्तिक एका चौकाच्या साहाय्याने 7 धावांवर. अजूनही आता मात्र या डावाचा विचार केला तर अवांतर धाव मात्र या ठिकाणी एकही खर्च केली नाही. स्विच केला जातोय, जबरदस्त फाटका चेंडू वेगाने जातोय सीमारेषाकडे, दर्जेदार चौकार. हा चेंडू वेगाने गेला सीमेरेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. जबरदस्त फलंदाजी आपण पाहतोय सांगोडे संघाकडनं. चांगली पार्टनरशिप आतापर्यंत दोघांमध्ये पाहायला मिळते. आता मात्र सुंदर चेंडू, कमिटमेंट पहा चेंडू मध्ये, गती पहा कशा रीतीने या ठिकाणी केली जाते. पंच उमेश केणे यांच्या माध्यमातून आता मात्र लेग बायचा इशारा येतोय. नक्कीच धावसंख्या 1 ने पुढे जाते. बिनबाद 17. दुसरा षटक आपण पाहतोय प्रगती पथावर. रोशन पुन्हा एकदा फ्रंट फुटला गेला, सरळ बॅट या ठिकाणी फटका खेळला जातोय. या चेंडू नक्कीच मिडविकेटच्या क्षेत्राच्या चेंडूला उचलतोय. धावचीची संधी आहे त्या ठिकाणी, चांगली फेकी सुद्धा होती परंतु गोलंदाजाने मात्र चेंडूला व्यवस्थित गॅदर केला नाही आणि त्यानंतर आपण पाहतोय दुसरी धाव सुद्धा अतिशय वेगाने पूर्ण करतोय. यानंतर दोन्ही संघांना नाणेफेकीसाठी सज्ज राहायचंय. 1 तास पूर्व वासुंदरी वर्षाचा मानिवलीपाडा या दोन्ही संघांना विनंती असेल आपण समालोचन कक्षासमोर नाणेफेकीसाठी यायचंय. रोशन पुन्हा एकदा उर्ध्व विकेटने फुलटॉस चेंडू आडव्या बॅटने फटका खेळला जातोय परंतु फटक्यामागे ताकद नाही, टायमिंग नाही. क्षेत्ररक्षक जोपर्यंत उचलून चेंडूला फेकतोय तोपर्यंत दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण केली जाते. क्रिकेटमध्ये नक्कीच एकेरी दुहेरी धावेला लाईफलाईन म्हटली जाते आणि त्या लाईफलाईनचा आता मात्र या ठिकाणी पुरेपूर फायदा उचलताना आपण पाहतोय फलंदाज सचिन आणि सूरज या दोघांमध्ये मोठा फटका मात्र या ठिकाणी आता पाहायला मिळत नाही, परंतु एकेरी दुहेरी धावसंख्येवर जास्त भर टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. डाव्या ऍक्टिव्हर चेंडूचे फेकी चेंडू हवेत आहे परंतु क्षेत्ररक्षकापासून थोडासा दूर चेंडू पडतोय, परंतु दुसऱ्या धाव्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. 2 धाव पूर्ण केल्या. आता मात्र अवांतरच्या रूपाने ओव्हरथ्रोच्या रूपाने ही तिसरी धाव सुद्धा पूर्ण करतोय. पंचांचा षटक समाप्तीचा इशारा. 2 षटकांचा खेळ समाप्त होतोय आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर आई एकविरा सांगोडे संघाची धावसंख्या बिनबाद 24. म्हणजे पहिल्या षटकामध्ये 12 धावा जोडल्या आणि त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये सुद्धा 12 धावा जोडल्या. म्हणजे 12चा अस्किंग रन रेट आपण पाहतो या ठिकाणी आणि त्या अस्किंग रेटने या ठिकाणी धावा जोडल्या जात आहेत. 12 चेंडूचा खेळ आपण पाहिला, 24 धावा जोडल्या. चांगल्या स्थितीमध्ये नक्कीच आपण म्हणू शकलं सांगोडे संघाला, कारण एकही त्या ठिकाणी गडी बाद झाला नाही. 2 खेळाडूंमध्ये आपण विचारलं तर सचिन आणि सूरज आतापर्यंत 24 धावांची त्यांच्यामध्ये पार्टनरशिप आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच आता मात्र गोलंदाजांना काहीतरी चमत्कारी गोलंदाजी करावी लागेल. अशाच प्रकारच्या जर आपण धावा खर्च केल्या तर नक्कीच एक डेंजर झोन मध्ये धावसंख्या पोहोचेल. या ठिकाणी ब्रेक थ्रोची आवश्यकता असेल दत्तकृपा सावध संघाला. मित्रांनो नेहमी प्रयत्न करत राहा. प्रयत्न आपण जर करत राहिलो तर नक्कीच आपल्याला कधी ना कधी यश प्राप्त होत असतो आणि नक्कीच म्हटलं जातं या प्रयत्नाशिवाय यश नाही. आणि आता मात्र पाहूया गोलंदाज कशा रीतीने या ठिकाणी गोलंदाजी साकारतोय. स्लॉक षटक वैयक्तिक पहिलं आणि संघाकडनं तिसरं षटक आता मात्र आपण पाहणार होतो. बाबू हा गोलंदाज सज्ज होतोय. कव्हर पॉइंट 30 सर्कल मध्ये आहे. शॉर्ट थर्डमॅन आहे. फाईन लेग थोडासा वाईट उभा आहे. सुंदर चेंडू गुडलँड स्पॉटवर चेंडूला उचली प्राप्त होते. त्यामुळे मात्र चेंडूची गती मात्र त्या ठिकाणी फलंदाजाने ओळखली नाही. निर्धाव चेंडूने या ठिकाणी आपल्या षटकाला सुरुवात करतोय. तिन्ही गोलंदाजाचा आपण विचार केला तर चांगल्या चेंडूने आपल्या षटकाची सुरुवात केली होती. दिगंबरने सुद्धा चांगली सुरुवात केली. त्यानंतर रोशनने सुद्धा निर्धाव चेंडूने सुरुवात केली आणि त्यानंतर बाबू. आता मात्र डावी एसटी उद्ध्वस्त करतोय. चेंडू वंडरफुल दंडी होते गोल. नक्कीच म्हटलं जातं मित्रांनो आपण जर घराचा दरवाजा जर उघडा ठेवला तर नक्कीच त्या घरामध्ये चोरी होत असते. आणि या ठिकाणी मात्र फलंदाजाने एसट्या उघड्या ठेवल्या त्या आणि त्यानंतर मात्र गोलंदाजाने डावी एसटी या ठिकाणी उद्ध्वस्त केली. पहिला गडी या ठिकाणी बाद होतो एकविरा सांगोडे संघाचा आणि नक्कीच ब्रेक थ्रो देतोय आता मात्र गोलंदाज बाबू. पहिला गडी 24 या धावसंख्येवर बाद होतोय. नवीन फलंदाज खेळण्यासाठी खेळपट्टीवर वन डाऊन पोझिशनला बबन. सुंदर चेंडू आपण पाहतोय. पटल्यानं थोडासा स्विंग प्राप्त होते. बाहेरच्या दिशेने चेंडू वळतोय आणि त्यामुळे नक्कीच कुठेतरी फलंदाज या ठिकाणी मात्र बबन अपूर्णपणे बीट झाला. बाद होण्यापूर्वी सचिनने आपल्या संघाला 14 धावांचं योगदान दिलं. एक चौकाराच्या साह्याने चांगली फलंदाजी नक्की त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. बाबू पुन्हा एकदा. आता मात्र सरळ बॅट लॉप केला जातो या लॉंगांच्या दिशेने. 1 बाउन्स 4 रन्स. जबरदस्त फटका पाहायला मिळाला. शतश होता त्या ठिकाणी उभा परंतु प्रेक्षकाच्या भूमिकेमध्ये पुन्हा एकदा विकेट केला जातो या बिग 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 वे 6 मोर रन्स. इसे कहते हैं मौका भी देना और छक्का भी देना. नक्कीच झेल होऊ शकला असता परंतु त्या ठिकाणी मात्र हेमंतच्या माध्यमातून चूक झाली आणि चेंडू सरळ सीमेरेषे बाहेर गेला 6 धावांसाठी. आता मात्र मागणं ठरतोय बाबू. आता मात्र सुंदर चेंडू डावी एसटी उद्ध्वस्त करतोय. फलंदाज बाद.
चकवा जोडल्या आणि 35 धावांचा या ठिकाणी टार्गेट असलेला दत्तकृपा सावध संघासमोर. तर आपण जाऊया पुढील नाणेफेकीसाठी. 1 तास पण वासुंद्री वर्षाचा मानवलीपाडा या दोन्ही संघनायकांना विनंती करतोय, प्लीज आपण थोडीशी घाई करा, नाणेफेकीसाठी यायचं आहे. मानवलीपाडा संघाचा संघनायक आणि 1 तास पण वासुंद्री संघाचा संघनायक. मित्रांनो लक्षात ठेवायचं, जो संघ वेळेवर उपस्थित राहणार नाही त्या संघाला नक्कीच आयोगाच्या वतीने पेनल्टीज दिली जाईल. तर प्लीज सर्व संघांना विनंती करतोय आपण वेळे संदर्भात सहकार्य करा. मित्रांनो आपण पाहतोय सरपंच चषक 2019 कोंढेरी स्पोर्ट कोंढेरी संघाच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जबरदस्त आयोजन नियोजन या ठिकाणी पाहतोय. या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता. जीटीसी च्या माध्यमातून या स्पर्धेला कव्हर केला जातोय. तर नाणेफेकीसाठी दोन्ही संघांना विनंती करतोय आपण त्वरित या. 1 तास पण वासुंद्री आणि मानवलीपाडा या दोन संघांमध्ये पुढील नाणेफेकी होईल. आणि मित्रांनो या सामन्यातील ज्यावेळी दुसऱ्या डावाला सुरुवात होईल त्यावेळी नक्कीच माझे सहकारी समालोचक व्हॉइस ऑफ सांगोडे मिस्टर कल्पेश पाटील यांचा स्वमधुर आवाजातून या ठिकाणी मित्रांनो आपण पुढील डावाचं धावतं समालोचन ऐकणार आहोत. वेलकम कल्पेश पाटील. तर वासुंद्री संघाचा संघनायक या ठिकाणी आलेला आहे. मानवलीपाडा संघाचा संघनायक आपल्या सुद्धा विनंती करतोय आपण त्वरित नाणेफेकीसाठी समालोचन कक्षासमोर यायचंय. हॅलो, थँक्यू योगेश पाटील. उपस्थित तमाम क्रीडा रसिकांचं आणि या मान्यवरांचं, सर्व प्रेक्षकांचं आणि युट्यूबच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या प्रेक्षकांचं सुद्धा या सरपंच चषक 2019 मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर आपण अनुभवता ही स्पर्धा प्रथम वर्ष कोंढेरी स्पोर्ट कोंढेरी आयोजित सरपंच चषक. विद्यमान सरपंच आपण पाहतोय सांगोडा कोंढेरीचे शारदाताई शरद पैकर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहतोय कोंढेरी स्पोर्ट कोंढेरी आयोजित सरपंच चषक 2019. आणि इथे आलेल्या सर्व तमाम क्रिकेट रसिकांचं आणि प्रेक्षकांचं मी या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. प्रथम फलंदाजी करत असताना सांगोडे संघ 34 धावांचे मजल मारले 3 षटकांमध्ये व सचिनने सुद्धा चांगली सुरुवात केली. 14 धावा कुठून काढल्या. त्याच्यानंतर सूरज 9 धावांवरती आपण बघितलं. त्याच्यानंतर बबनने एक चौकार आणि षटकार 3 चेंडूंमध्ये 10 धावा खर्च केला. तर 3 षटकांमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना सांगोडे संघ 34 धावांवरती म्हणजे 35 धावा काढायच्या त्या म्हणजेच या सावध संघाला. तर कशा प्रकारे 34-35 धावा काढतील का हा सावध संघ, मात्र सांगोडे संघ हा रोखेल सावध संघाला हे आपण बघणार आहोत. या दुपारचं सत्र 12:05 झालेले आहेत आणि 15 मिनिटांमध्ये हे 3 षटके आपल्याला हाताळायचे. उमेश केने पंच ऑफिशियल पंच पाहतोय मॅन फ्रॉम मुंबईली आणि वक्ती पावले आपण स्क्वेअर लेग पंच पाहतोय मॅन फ्रॉम वासुंद्री. त्यांचा सुद्धा संघ आपण खेळताना पाहणार आहोत. तर गेम ऑन होतोय. पहिला गोलंदाज सुजित. तर हे टॉस बॉक्सकडे आपण जाणार आहोत. योगेश पाटील आपण टॉच करायचंय 2 संघांच्या दरम्यान वासुंद्री आणि मानवलीपाडा. नक्कीच आपण या आजच्या दिवसातील तिसरी लढत या ठिकाणी पाहत आहोत. तर मी या स्पर्धेचे आयोजकांना विनंती करतोय सन्माननीय प्रकाशजी केणे साहेबांना विनंती करतोय
तर मिस्टर सचिन गोंदले आपल्याला विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी या दोन संघामध्ये नाणेफेकीचा कौल करणार आहोत. खेळणारे संघ आपण पाहतोय मित्रांनो, या ठिकाणी मानवलीपाडा आणि वासुंद्री संघ या दोन संघामध्ये ही लढत असेल. तर मिस्टर सचिन गोंदले यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल केला जातोय आणि नाणेफेकीचा कौल या ठिकाणी लागलेला आहे वासुंद्री संघाच्या बाजूने आणि प्रथम क्षेत्रक्षण स्वीकारलाय. ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्स कल्पेश पाटील, वेलकम. धन्यवाद योगेश पाटील. सचिन गोंदले सुद्धा उपस्थित होते. कासण्याचा एक बुलंद आवाज आपण ऐकणार होतो. याच्यानंतर ते लढतीसाठी त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण गोड आवाज ऐकणार होता. आज स्पर्धेला भेट देण्यासाठी आलेला आहे या सरपंच चषक 2019 मध्ये. या दरम्यान तर इथे आपण पाहतो पारितोषिक चौकार येतोय सावाद संघासाठी. पुन्हा एकदा तर सांगोडे संघासाठी एक विकेट साठी पारितोषिक लाभलेले होते ज्ञानेश्वर बालाराम पाटील, कल्याण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष. 3 विकेट साठी 500 रुपयाचे पारितोषिक यांच्याकडून सांगोडे संघासाठी ते उपस्थित झाले होते. गोलंदाज आपण पाहतो सुजित पाटील. आतापर्यंत 2 चक्कर आडे बॅटने खेळण्याचा ऐकच झाला आहे आणि ते मात्र पंचांची मोठी अपील केली जाते. सुजित पाटील यस पंच सुद्धा आम्हाला एक चांगले पंच, चांगली पंचांची भूमिका आपण पाहतोय. ऑफिशियल पंच ते उमेश केने आणि आदित्यस्पर्ध मुंबईचे अष्टपैलू खेळाडू सुद्धा आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण पाहतो या स्पर्धेसाठी लाभलेले एक ऑफिशियल पंच उमेश केने मॅन फ्रॉम मुंबई यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. एक बाईकच्या रूपाने धाव मिळते सावध संघाला. बघा 35 धावांचं पाठलाग इथे मात्र करताना दाखल झालेला आहे सावध संघ मैदानामध्ये. इथे मात्र कट केलेल्या चेंडूला तेवढे सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला बबन पाटीलच्या माध्यमातून पॉइंट शॉर्ट पॉइंटला तिथे आपण क्षेत्ररक्षक पाहतो आणि एक धाव मिळते ती सावध संघाला. पहिला मॅन्डेटरी पॉवर प्ले संपलेला इथे आणि धावसंख्या पाहतो ती सावध संघाची आतापर्यंत पाहतो ते 11 बिनबाद सावध संघ. पहिल्या षटकामध्ये जर बघितलं तर 2 चौकार मोठे लटकवलेले आहेत. जर विचार केला तर 11 धावा इथे सावध संघ आपण पाहतोय. एक मजबूत स्थितीमध्ये जरी म्हटलं तरी सावध संघाची धावसंख्या 11 होते. मात्र कुठल्याही प्रकारचा इथे गडी बाद झालेला नाही. तर सावध संघाचा सुजितने सुद्धा चांगली गोलंदाजी हाताळलेल्या सांगोडे संघासाठी एक पारितोषिक सुद्धा लाभलेलं आहे. विकेट हॅट्रिक साठी 500 रुपयाचं पारितोषिक इथे आमच्या समालोचन कक्षामध्ये आपण पाहतो उपस्थित. ह्याच्यानंतरची लढत असेल ती म्हणजे वासुंद्री विपक्ष मानवली पाडा या 2 संघांदरम्यान. नक्कीच पुढच्या सत्रासाठी सुद्धा आपण सज्ज राहायचंय. 3 षटकांचा सामना असेल आणि आपण स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट केली जाते. जीपीसी माध्यमातून आपण पाहतो जलपेश भोईर आशिष आणि त्यांची संपूर्ण टीम हे श्रेय जाते. या स्पर्धेत 198 देशामध्ये ही स्पर्धा कव्हर केली जाते आणि स्पर्धेसाठी सुद्धा हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत. त्या धारालेवरून नागेश केने या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छा देतात. धन्यवाद नागेश केने, आपले सुद्धा हार्दिक अभिनंदन या सरपंच चषक 2019 मध्ये. और तो आपण जाऊया पुन्हा एकदा मैदानाकडे. गोलंदाज इथे मात्र पॉइंटला खेळलेला चेंडू खराब क्षेत्ररक्षण कंबळ होतं. इथे सीमारेषा लगेच जाते आपण त्यावर तोपर्यंत 2 धावा मिलिंगचा आपण पाहतो. पॉइंट डीप पॉइंटला आपण पाहतो मिलिंग सुतारते ते क्षेत्ररक्षक होत. गोलंदाज सांगोडे संघाचा केतन स्वतःच्या हातामध्ये चेंडू विसरला जातो. आतापर्यंत जर बघितलं तर 2 धावा येतात. धावसंख्या फुलते ते म्हणजेच 13. केतन सुतार विकेट रिदम चुकते ते काहीतरी नक्कीच मनामध्ये शंका असेल
तर पहिला चेंडू हाताळल्यानंतर कट स्क्वेअर कट केलेला होता चेंडूला स्क्वेअर ऑफ द विकेट फलंदाज निवृत्तीने. पुनर्लेनचा चेंडू इथे मात्र यष्टी बीट झालेला क्षेत्ररक्षक आणि चेंडू मात्र शॉर्ट फॉर्मॅनला चेंडू जातोय. तोपर्यंत 2 धावा मिळतात. संदीप पाटील तिथे चेंडूला कनेक्ट करू शकला नाही. 2 धावा पुन्हा एकदा दुसऱ्या चेंडूवरती येतात. 2 धावांनी धावसंख्या फुलते ते म्हणजेच 15 बिनबाद सावध संघ. संघटन संघाचा जर विचार केला तर पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये 12 धावा खर्च केल्या होत्या आणि या पूर्व उत्तरार्धामध्ये बघितला तर सावध संघाने फक्त 11 धावा कुठून काढल्या त्या संघटन संघाविरुद्ध. आता त्याच प्रकारे फलंदाजी करावी लागेल सावध संघाला. पुन्हा एकदा पुनर्लेनचा चेंडू मेजवान क्रिकेटची जे सोडला जातो इथे क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून आणि 1 धाव मिळते ती या सावध संघाला. मग एक मेजवानी होते ज्याच्या वेळी झेल सोडला जातो फलंदाजाचा त्यावेळेस मात्र प्रत्येक फलंदाजाचा कॉन्फिडन्स जो असतो तो मात्र धुनवला जातो आणि मात्र कॉन्फिडन्स इथे फलंदाज निवृत्तीचा आपण पाहतोय. जीवनदान मिळालेला आहे निवृत्तीला तर त्याचा पूर्णपणे फायदा घ्यावा लागेल तो फलंदाजाला. रुपेश फलंदाज आपण पाहतो स्ट्राईक आणला आणि मास्टर आणला निवृत्ती. पुन्हा एकदा राईट ऑन विकेट इथे एक्स्ट्रा उद्ध्वस्त करतोय केतन सुतारचा. प्रथम चेंडू पहिला गडी बाद होतोय तो सावध संघाला लागणारा पहिला धक्का. प्रथम चेंडू केतन सुतारच्या माध्यमातून आपण बघितलं एक्स्ट्रा उद्ध्वस्त केलं. ह्या प्रकारे चेंडू हाताला आता ब्लॉक होल मध्ये चेंडू ठेवला मात्र रुपेशला सुद्धा समजला नाही चेंडू ज्याप्रमाणे वेगवान चेंडू हाताला होता केतन सुतारने आणि ते मात्र धावसंख्येत रोखण्यात यश मिळाले. तर सांगोडे संघाला आपण पाहतोय धावसंख्या धावफलकातील 16 वरती पहिला गडी बाद होतो सावध संघाचा. पुन्हा एकदा विकेट लाजवाब बॉलिंग इथे फर्निचर उद्ध्वस्त होतं. पुन्हा बॅक टू बॅक दुसरा गडी बाद. केतन सुतार विकेट हॅट्रिक जर झाली तर 500 रुपयाचं पारितोषिक मात्र केतन सुतारसाठी इथे लाभलेलं आहे. बघा आजच्या दिवसामधील पहिला गोलंदाज असेल. बघा विशाल साठी सुद्धा चान्स होती जे पीसी संघाचा 2 चेंडूमध्ये 2 विकेट घेतले होते पण तो विकेट हॅट्रिक झाले नाही. मात्र केतन सुतारसाठी इथे एक चान्स. सामना तेवढाच महत्वाचा आहे. बॅक टू बॅक 2 गडी बाद झालेले आहेत. पहिला रुपेश बाद झाल्यानंतर त्याच्यानंतर सुद्धा पिंट्या बाद होतोय सावध संघाचा. गोल्डन टक वर आपण त्यात पिंट्याला परतावं लागले. एक्स्ट्रा उद्ध्वस्त फर्निचर इथे उद्ध्वस्त केला पिंट्याचा. पुन्हा एकदा केतन सुतार हॅट्रिकची चान्स. सचिन पाटील चेंडू खाली आणि ते जोर सोडला जातोय तर सचिन पाटीलच्या माध्यमातून हॅट्रिक तर गमावली आणि इथे मात्र 2 धावा मिळाल्या.
तेव्हा सर 3 धावा मिळतात सावध संघाला. इथे झेल सोडला जातोय तो सांगोडे क्षेत्ररक्षक सचिन पाटील च्या माध्यमातून 3 धावांनी इथे धाव फलक पुढे फुटते ते धाव फलक होते 19. 2 षटकांचा सामना इथे समाप्त झालेला आहे. 19 धावा होतात सावध संघाच्या. अजूनही 16 धावांची गरज असेल त्या सावध संघाला जिंकण्यासाठी. बघा जर झेल झाला असता तर नक्कीच कुठेतरी इथे मात्र 3 धावा तर वाचले असते सांगोडे संघासाठी. मात्र इथे झेल सोडला जातो सचिन पाटीलच्या माध्यमातून आणि ते धावसंख्या जाते ती 19. सर्वांना 19 फेब्रुवारी इथे मात्र सर्वांना ओढ लागली असेल. आज आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण इथे साजरी केली जाते पूर्ण या महाराष्ट्रभर. आणि ते सावध संघाची धावसंख्या जाते ती 19 आणि 16 धावांची गरज असेल ती 7 चेंडूमध्ये या सावध संघाला जिंकण्यासाठी. 2 फलंदाज पिंट्या आणि निवृत्ती. अजूनपर्यंत निवृत्ती खेळपट्टी होते कारण जो सलामीसाठी आला होता आणि प्रतिम फलंदाजी आपण त्याच्या माध्यमातून पाहतो एक चौकारच्या माध्यमातून. बघा फास्ट केल्याचा सांगोडे संघ 15 मिनिटांमध्ये आपल्याला 3 षटक आखले जातात. शेवटचा षटक असेल योगेश पाटीलच्या हातामध्ये मात्र विसरला जातोय. 7 चेंडू आणि 16 धावा काढायच्या त्या सावध संघाला. स्ट्राईक एंडला पाहतोय पिंट्या, नॉन स्ट्राईक एंडला निवृत्ती. पहिला चेंडू शॉर्ट पिच चेंडू होता मिड विकेटला खोदून झालेल्या चेंडूला सीमारेषा लगत चेंडू जातोय फॉर द लाईन्स 4 रन्स. पाच चेंडू आणि 13 धावांची गरज असेल ती सावध संघाला जिंकण्यासाठी. 13 धावा 5 चेंडू. गोलंदाज योगेश पाटील और द विकेट. 16 होते ना तर 4 गेले ना. 35चा टार्गेट आहे ना 23 झाले ना. हेच 12 धावा पाहिजेत जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा खेळ सोडला जातोय. मगाशी आलोच ना 16 झाली. अरे 16 व 3 आले 19. मगाशी पहिल्या ओव्हरला एका ओव्हरला किती सांगितले 16 सांगितले त्याच्या नुसार मध्ये चौका केल्यानंतर 12 आले ना. मग आलोच मी चुकी झाली असेल. चौका 3 चौका आहे का 3 4 आहेत ते 4 आहेत ते. पंचाने विचारणार नाही तर पटकन विचारून घ्या आधी कन्फर्म जरा. पहिल्या चेंडूवरती काय आहे ते आता 10 पाहिजे. येस 10 धावा पाहिजेत जिंकण्यासाठी सावध संघाला. 4 चेंडू आणि 10 धावांची गरज. पुन्हा एकदा झेल सोडला जातोय. इथे मात्र कुठेतरी चुकी आपल्याला पाहायला मिळते सांगोडे संघाकडून. चुका काढताना जे झेल सोडलेले ते मात्र मागात पडू शकतात. ओहो खूप सुरेख चेंडू बॉक्स मध्ये पडल्यानंतर बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता. स्क्वेअर ऑफ द विकेट. इथे पिंट्याला मात्र चेंडू बॅट आणि पॅटच्या मधून निघून जातोय आणि एक निर्धाव चेंडूचे सांगता येतं योगेश पाटीलच्या माध्यमातून. या प्रकारे चेंडू हाताला लागतील तर योगेश पाटीलला. यावेळी 2 चेंडूवरती मात्र चौकार आणि 2 धावा आल्यानंतर ओहो सुरेख चेंडू. इथे मात्र एलबीडब्ल्यूचा अपील. पंचांनी इथे मात्र बोट आकाशामध्ये केले आणि पुन्हा एकदा गडी बाद होतो. सावध संघाला लागणारा हा
मॅग्निफिकंट क्रिकेट आपण पाहायला मिळतो आपल्याला सांगोडे संघाकडून. पण 2 चेंडू शिल्लक आहेत, 10 धावा काढायच्या त्या. हो हो, सुरेख चेंडू, पुन्हा एकदा शरीरावर आदळतो चेंडू, मात्र कुठल्याही प्रकारची धाव नाही मिळत सावध संघाला. शेवटचा चेंडू असेल योगेश पाटीलचा आणि इथे मात्र विजयच्या आशा ज्या आहेत त्या पल्लवित केलेल्या आहेत या सांगोडे संघाने. योगेश पाटीलने अप्रतिम इथे मात्र षटक हाताळला शेवटच्या स्लॉगिंग ओव्हर मध्ये, कारण पूर्णपणे इथे मात्र जिम्मेदारी होती योगेशवर आणि त्या प्रकारे संघनायकाने मात्र जो विश्वास दाखवला योगेशने तो मात्र विश्वास सफल ठरतोय योगेशचा. इथे मात्र स्टंपला सफल होतोय, पंच इशारा करतात, दोन्ही आज समांतर. वाईटची धाव मिळते ती अतिरिक्त धाव. हो स्लोवर चेंडू आणि इथे मात्र सामना फिनिश होतोय, सामना जिंकतोय हा सांगोडे संघ आणि त्या संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढच्या सामन्यामध्ये हार्ड लक सावद संघ. तर आजच्या दिवसामध्ये दुसरी लढत आपण पाहिली ती या सांगोडे आणि सावद या 2 संघांदरम्यान. तर या सामन्यामधून आपण सांगोडे संघाला इथे मात्र विजय संपादित करताना आपण पाहतोय. तर आपण जाणार होतो मॅन ऑफ द मॅच कडे. हे सर्वांनी लक्ष द्यायचंय. ड्रेसिंग आणि चेसिंग सामने या स्पर्धेची ती कंपल्सरी असेल याची सर्वांनी विनंती दक्षता घेते. यस मॅन ऑफ द मॅच कडे आपण जाऊया. या सामन्याचा हिरो नक्कीच ज्या सामन्याच्या आपण वाट पाहत होतो आपण आणि शेवटच्या षटकामध्ये स्लॉगिंग ओव्हर मध्ये चांगलं षटक हाताळलं आणि आपल्या संघाला इथे मात्र विजय संपादन करून दिलं. तो या सांगोडे संघाचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरतो योगेश पाटील. याचा योगेश पाटील आपण शेवटचा षटक हाताळला आणि 7 धावा खर्च करून अप्रतिम गोलंदाजी हाताळल्याने आपल्या संघाला इथे मात्र विजय प्राप्त करून दिला तो योगेश पाटील. तर या दरम्यान एकनाथ गायकर साहेब यांच्या शुभ हस्ते आपण ही सुंदर ट्रॉफी सामनावीरची देतो योगेश पाटीलला. वेल डन अँड वेल प्लेड योगेश पाटील. आपण पाहतोय कोंढेरी गावचे एक ज्येष्ठ नागरिक व्यासपीठावर टाळे वाजवतो योगेश पाटील साठी. वेल डन अँड वेल प्लेड योगेश पाटील. हार्दिक हार्दिक अभिनंदन या पुढच्या सामन्यासाठी फॉर द नेक्स्ट मॅचेस टुर्नामेंट. तर वासुंदरी संघ आपल्याला विनंती असेल आपण लगेच दाखल व्हायचं मैदानामध्ये, क्षेत्ररक्षण लावायचं वासुंदरी संघ आपण. तर याच्या नंतरची लढत असेल ते वासुंद्र आणि मानवली पाडा या 2 संघांदरम्यान एक बिग फाईट. कुठे जाणार मित्रांनो या दुपारच्या सत्रामध्ये पाहत राहा कोंढेरी स्पोर्ट कोंढेरी आयोजित सरपंच चषक 2019 आणि तिसरी लढत आपल्या समोर पेश केली जाते ती
हॅलो, सतीश गायकर, आपण यायचं व्यासपीठाकडे.